नमस्कार मंडळी, तुम्ही एकदम बरोबर ओळखला आहे. आपण आलो आहोत माझ्या सासरच्या गावी, म्हणजेच तुरुंब येथे, आणि ते पण शिमग्याच्या पालखीसाठी. गौरी गणपतीप्रमाणेच शिमगा हा सण कोकणात अगदी उत्साहात साजरा केला जातो, आणि सगळी जी कोकणातली लोकं आहेत, अगदी कोकणाच्या बाहेर चाकरमनी लोकं, तीही हटकून या सणाला हजेरी लावतात. कारण अशी श्रद्धा आहे की आपलं जे ग्रामदैवत आहे ते स्वतः आपल्या घरी आगमन करतं, आणि त्यामुळे प्रत्येक गावातील जे ग्रामदैवत आहे त्यांची पालखीमधून मिरवणूक काढली जाते. अगदी वाजत गाजत ते प्रत्येकाच्या घरी जातात, आणि तिथे आगमन झाल्यानंतर प्रत्येक भाविक हा त्यांची अगदी यथाशक्ती पूजा अर्चा आणि नैवेद्य अर्पण करतो. या शिमग्याच्याच निमित्ताने आम्ही आलो आहेत माझ्या सासरच्या गावी त्रुंबव येथे. भर उन्हाळा सुरू झालेला असतो शिमग्याच्या वेळेला, पण आजूबाजूची गर्द आमराई, त्यामुळे एक हवेमध्ये वेगळाच गारवा जाणवतो. आणि आता संध्याकाळी पालखी येणार आहे, त्याच्यामुळे मग आम्ही पण थोडीशी तयारीला सुरुवात केली आणि ठरवलं तोपर्यंत जवळच्याच आठवडी बाजारात, सावर्डा हे आम्हाला जवळचा आठवडी बाजार आहे, तिथे आम्ही जाऊन थोडंफार काही राहिलेल्या वस्तू खरेदी करून आणल्या. चला तर मग तुम्ही पण बघा हा सावर्ड्याचा आठवडी बाजार. निघालो होतो तेवढंच मग घाणेकरांचा फोन आला.
सावर्ड्याचा हा आठवडी बाजार आहे. शिमग्यातनं बरीच लोक गावाकडे येतात, त्याच्यामुळे आठवडी बाजारामध्ये भरपूर गर्दी आहे. नाही पालेभाजी मग आपण वेगळ्या ठिकाणी नाही आलो, दुसऱ्या साईडला आहे. बघा आठवडी बाजारामध्ये असं मसालेही मिळतात, अगदी कडधान्यापासून सुकं खोबरं, तांदूळ. काही आजीबाई धक्का मारतायत. हे बघा सुकी मच्छी, आपली फेवरेट. ह्या सगळा सुका मच्छीचा बाजार आहे. रुटी द्या. आता आपण आलोय भाजी मार्केट मध्ये, फ्रेश फ्रेश गावची भाजी. आठवड्याचा बाजार. ही कशी आहे? जून नाही ना ही. हा सावर्ड्याचा आठवडी बाजार रविवारचा असतो. कांदा बटाटा लसूण ही आपल्या गावची लालपरी, कोकणात जाणारी लालपरी. आणि लोक बघा आठवड्याचा बाजार करून, किंवा काही लोक आता शिमग्यासाठी गावाला आलेले आहेत, कारण अजून गुढीपाडव्याच्या आदले 2 दिवसापर्यंत शिमग्याच्या पालख्या या कोकणात असणार आहेत, त्यामुळे लोक अजूनही कोकणात येत आहेत.
बघा निकारे बघा बरोबर येतो फुले काकीला सांग नाही तर काकी कोण वाजतं गुडले किती 9 गुडले 9 10 11 12 आता हे घर वाढले आता तर एका गुडला हो आता तर गाडी के10 वाजले 11 वाजले घ्यायला झाले यांचा हातपेटीचा नारळ पाणी सांडलंय कुठे बाबू जा बघा अरे हा बाबा ते पेढा ठाण तीन नव्हे 6 होती एखादी असते तीनच राहिली सुटे पैसे तुमच्या माहिती नाही काय 30 वर्ष आली हो मी आपली मस्करी करते हा